पंत्रांना मात्र विनंती असेल की थोडासा स्पीड अप करायचा आहे. कौशल आरेकर मात्र मला मात्र त्याने इथे समाहित नगाची संधी दिली. खरंच विरारापासून ते मात्र माझ्या सोबत होते. आमच्या मात्र दरवेळेस कलागुणांना वाव देतात दातुडे. मात्र मित्र परिवार मध्ये मात्र खेळत असतात सातत्याने. सागर मित्रामध्ये मात्र बिलाऊन करताना दिसतात. चला पंचना मात्र विनंती करते आपण मात्र थोडासा स्पीडअप करायचा आहे गेम. चला नारंगी संघाला मात्र विनंती असे की आपली प्लेइंग लिस्ट पाठवायची आहे. सामना मात्र चालू होताना पाहायला मिळते. दोन्ही संघ बलाढ्य आहेत. दोन्ही संघ मात्र मातबर पाहायला मिळते. सेमी फायनलचा सामना दरार पाहायला मिळतो. यावेळेला मात्र डायरेक्ट हिट असता तर पंचांना मात्र प्रश्नचिन्ह उभा राहिलं असतं. परंतु तसं काही घडलं नाही. श्रीगणेश होताना पाहायला मिळतोय. अकाउंट मात्र ओपन होईल इथे एक धावेशी. गोलंदाजाचा विचार केला तर मिस्टर तरंग मात्र गोलंदाजी मार्क वर असेल. पहिला चेंडू जबरदस्त हाताळलाय. दुसरा चेंडू मात्र घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज. यावेळेला पुन्हा एकदा प्रहार करतोय. अब्रम डिव्हिलियर्स कॉपी बुक स्टाईल मध्ये चेंडूला पूर्णपणे फेकून देण्याचं काम करतोय. चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर षटकारासाठी. कम ऑन डीजे. सहा धावाने धावसंख्या 6 ने फ्लाय होते. जाऊन पोचते 7 या आकड्यावरती. पहिला चेंडू जबरदस्त हाताळला होता. नंतर मात्र चेंडूला तेवढ्या टप्पात ठेवता आला नाही आणि चेंडू पाठवला सीमारेषेच्या बाहेर 6 धाव्यासाठी. दोन चेंडू मागे 7 धावा फलकावर लागतायत. यावेळेला आपला गल्लीमध्ये तेवढा चांगला कमालीचे क्षेत्ररक्षण होताना पाहायला मिळतंय. सुरेश रैनाची मात्र आठवण करून देताना पाहायला मिळतोय. खेळाडू निर्धार चेंडूची मात्र सांगता होईल. 3 चेंडूचा खेळ मात्र इथे समाप्त होईल. 7 धाव मात्र फलकावर लागतंय. सातत्य ठेवावं लागेल. 6 षटकाचा सामना आपण पाहणार आहोत. यावेळेला पुन्हा एकदा पंचांकडे अपील होते. बॅटम पॅडचा संबंध आहे का यस नक्कीच पाहायला मिळेल. एक धावेशी समाधान म्हणावं लागेल. धावसंख्या एकेरीने भर पडेल. धावसंख्या जाऊन पोहोचेल 8 या आकड्यावरती. चार चेंडूचा खेळ मात्र इथे समाप्त होतोय. पाचवा चेंडू घेऊन मिस्टर तरंग. यावेळेला पुन्हा एकदा प्रहार करायचा होता परंतु तसं काही घडलं नाही. चेंडू मात्र शरीरावर आदळतोय. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता होते. एक षटकार आल्याने देखील स्वतःला सिद्ध केलाय. स्वतःला कमबॅक करण्याचं काम केलंय. आत्मविश्वास मात्र ठेवताना पाहायला मिळते. स्वतःच्या गोलंदाजीवर आपल्या बोटातली जादू दाखवताना पाहायला मिळतायत. एक शेवटचा चेंडू असेल पहिल्या षटकाचा विचार केला तर. यावेळेला मात्र कार्पेट लाईनने खेळतोय. परंतु डीप मध्ये काय कमाली क्षेत्ररक्षण होताना पाहायला मिळते. एका धावेची सॅटिस्फाईड व्हावं लागेल. षटक मात्र संपते. षटकामागे धावसंख्या खर्ची करतोय. 9 धावा. कम ऑन डीजे.
झालेले आहेत. सूर्यदेव देखील हळूहळू मात्र त्याचं काम करताना पाहायला मिळतंय. मात्र दुसरे षटक घेऊन गोलंदाजी मार्क वर असेल मिस्टर धीराज. अक्ष इलेवन जेवढे खेळाडू असतील तेवढ्याने मात्र समानजन कक्षाजवळ यायचं आहे. अक्ष इलेवन यावेळेला पुन्हा एकदा निर्धार जी मात्र सांगता होतीये. यावेळेला फटका मारायचा होता चांगला पाहायला मिळाला नाही. पंचांकडे अपील होते पंचांनी मात्र फेटाळून सोडलाय. नक्कीच एक धावा अर्जित केली जाईल. एका धावर मात्र समाधान मानावं लागेल. धावसंख्या जाऊन पोहोचतीये 10 या आकड्यावरती. पहिल्या षटकामध्ये एक षटकार देखील खेचला गेलाय. दोन चेंडूचा खेळ मात्र इथे समाप्त होतोय. चार चेंडू मात्र शेष असतील. आपण दुसऱ्या षटकाचा विचार करत आहोत. काय कमालीची गोलंदाजी करतोय. यावेळेला पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू लेंथ टप्पा पडल्यानंतर मी आधीच म्हटला होता जबरदस्त चेंडू असेल. अचूक टप्पा नक्कीच पाहायला मिळतो गोलंदाजाच्या. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची मात्र सांगता होते. धावसंख्या मात्र 10 वर जाऊन अजूनही स्थिर आहे. यावेळेला चेंडू बराच काळ हवेता मिश्रोक नक्कीच पाहायला मिळते. परंतु स्वतःच्याच गोलंदाजीवर काय कमालीचा जेल घेतोय. मिस्टर महेंद्र याच्या खेळीला मात्र पूर्ण विराम लागतोय. कमॉन डीजे. हॅलो चला वळूया पुन्हा एकदा लाईव्ह ऍक्शन मध्ये. दोन चेंडू मात्र शेष असतील. मिस्टर गौरव कमालीची फलंदाजी करावी लागेल. यावेळेला मिस्टर मिश्रक नक्कीच पाहायला मिळतोय. परंतु डायरेक्ट हिट असता तर मात्र आशेचे किरण पाहायला मिळालं असतं. परंतु तसं काही घडलं नाही. क्षेत्ररक्षण मात्र कमालीचं पाहायला मिळालं होतं. यावेळेला मात्र एक धावा अर्जित केली जाईल. धावसंख्या एक ने भर होईल. 11 या आकड्यावर जाऊन पोहोचतीये. एक शेवटचा चेंडू असेल. पाच चेंडू आतापर्यंत फेकून झाले आहेत. दुसऱ्या षटकाचा विचार करत आहोत. मिस्टर धीरज काय कमालीची गोलंदाजी करतोय. स्वतःला सिद्ध करून ठेवतोय. यावेळेला पुन्हा एकदा तोच टप्पा तीच लाईन पाहायला मिळते गोलंदाजाची. षटक मात्र संपते. षटक एकंदरीत धावसंख्या फलकावर लागते 11 धावा. कुठे जाऊ नका मित्रांनो. आपण लगेच लाईव्ह ऍक्शन मध्ये येतोय. आपण पाहत आहोत अक्ष इलेव्हन डोंगरपाडा चषक 2022 हा शानदार सोहळा. आजचा दिवस मात्र शेवटचा दिवस नक्कीच पाहायला मिळेल. कमॉन डीजे. तिसरा षटक घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज असेल तरंग. पहिल्या षटकाचा विचार केला तर 9 धावा खर्च केले होते. आता मात्र किती महागात पडेल षटक बघूया. पुन्हा एकदा गोलंदाज. यावेळेला फटका तेवढा साधेसा पाहायला मिळाला नाही. परंतु एफर्ट लावण्यात गेले होते. परंतु तेवढं खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. परंतु बॅकअप तेवढा कमालीचं पाहायला मिळत नाही. दोन धाव मात्र खर्ची करावे लागतील. या दोन धाव्याने धावसंख्या 2 ने भर पडेल. जाऊन पोहोचेल 13 या आकड्यावरती.
सहा षटकाचा आपण सामना पाहणार आहोत। टार्गेट मात्र मोठं ठेवावं लागेल कारण समोरचा संघ देखील तेवढाच ताकदीचा पाहायला मिळतोय। यावेला फटका चांगला आहे परंतु शत्रक्षण तिकडे तैनात आहे, त्याला चकून चेंडू जातो मात्र सीमा रेषेच्या बाहेर चार धाव्यासाठी। कम ऑन डीजे। चार धावने धाव संख्या चार ने फ्लाय होती है जाऊन पोचती है सत्रह या आकड़े वरती। चांगला स्ट्रोक पाहायला मिळाला होता ह्या वेळेला मात्र पुन्हा एकदा ह्या वेळेला कार्पेट लाइन ने खेळून काढते परंतु क्षेत्ररक्षण मात्र तिकडे तैनात आहे। काय कमर तर डेव्हिड वॉर्नर कॉफी बुक स्टाइल मध्ये चेंडूला ट्रॅव्हल होत आहे तोपर्यंत एक धाव अर्जित केली जाईल। एका धावावर मात्र सॅटिस्फाईड व्हावं लागेल। धाव संख्या एक ने भर पडते जाऊन पोहोचती आहे अठरा या आकड्यावरती। अठरा अंकाचा विचार केला तर विराट कोहलीची आठवण करून देणारा रन मशीन नक्कीच पाहायला मिळतोय। यावेळेला ब्लॉकर लायचा चेंडू होता खोदून काढलाय पूर्णपणे परंतु डीप मध्ये चांगले क्षेत्ररक्षण होताना पाहायला मिळते। या एक धावने धाव संख्या एकोणीस पर जाऊन पोहोचतोय। सुरुवात करावी लागेल सातत्य मात्र ठेवावं लागेल। युट्यूब लाईव्ह नक्कीच आपण पाहतोय। दोन चेंडू मात्र शेष असतील। यावेळेला फटका चांगला रोहित शर्मा कॉपी बुक स्टाईल मध्ये चेंडूला पूर्णपणे फेकून देण्याचं काम करतोय। चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर सहा धाव्यासाठी। या सहा धाव्याने धाव संख्या सहा ने फ्लाय होती है पंचवीस या आकड्यावरती। एक शेवटचं चेंडू असेल आपण तिसऱ्या षटकाचा विचार करत आहोत। एक महागडं षटक नक्कीच म्हणता येईल या गोलंदाजाचं। पहिलं षटक पाहायला गेलं तर नऊ धाव्याची खर्च केला होता आता मात्र एक शेवटचा चेंडू असेल। हा शेवटचा चेंडू कसा सामोरं जाईल तेवढंच प्रेक्षणीय असेल। यावेळेला पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता कार्पेट लाईनने हलक्या शाताने मणकाटाच्या सहाय्याने दिशा देतोय परंतु तिकडे लूज फील होताना पाहायला मिळत आहे। फंबल होऊ नका शांत सिमाने खेळ मात्र खेळावा लागेल। डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवून मात्र खेळावा लागेल। षटक मात्र संपते इथे तर धावसंख्या मात्र सत्तावीस वर जाऊन पोहोचते। कुठे जाऊ नका मित्रांनो आपण लगेच लाईव ऍक्शन मध्ये येतोय। देऊया डीजेला संधी। कम ऑन डीजे। एकदम मनापासून आभार व्यक्त करतो की आपण मात्र या स्पर्धेकडचा वळ आलाय। सुंदर असं सपाटीकरण ग्राउंड देखील आपल्याला पाहायला मिळतोय। थोड्याच वेळात नितीन पाटील सुद्धा जॉईंट होतील समालोचनासाठी। मिस्टर धीराज गोलंदाजी मार्कवर असेल। काय कमाल चेंडू। चेंडू ऑफ स्टंपला पडल्यानंतर थोडीशी दिशा देण्याचं काम केलं चेंडूने मात्र निर्धार चेंडूची मात्र सांगता होती आहे। अजूनपर्यंत तुमच्याजवळ सतरा चेंडू असतील। सतरा चेंडू मग तुम्हाला जास्तीत जास्त धावा उभाराव्या लागतील। यावेळेला खोदून काढलाय परंतु डीप मध्ये काय कमाळीचा जेल घेतोय। मिस्टर निलेश याच्या खेळीला मात्र पूर्ण विराम लय गिकतोय।
चौथ्या षटकाचा विचार केला तर मिस्टर धीरज काय कमालीची गोलंदाजी करतोय. पहिला चेंडू मात्र निर्धाव टाकला होता, नंतर मात्र ब्रह्मास्त्राचा वापर केला होता, त्या चेंडूवर मात्र एक मोठा हादरा देताना पाहायला मिळतोय. धावसंख्या अजूनही स्थिर असेल 27 या आकड्यावरती. मोठ्या फटक्याची मात्र गरज असेल, सातत्य ठेवावं लागेल. मात्र जोखीम पत्कारावी लागेल, कारण चार चेंडू तुमच्याजवळ असतील. आपण चौथ्या षटकाचा विचार करत असत. वळूया पुन्हा एकदा, यावेळेला पुन्हा एकदा, परंतु डीपमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण होईल काय? एकच धावेशी खर्च करावं लागेल. धावसंख्या एकने फ्लाय होते, जाऊन पोहोचते 28 या आकड्यावरती. तीन चेंडूचा खेळ मात्र इथे समाप्त होतोय. तीन चेंडू मात्र शेष असतील. पहिल्या षटकाचा विचार केला तर मिस्टर तरंग यांनी 9 धावांची खर्च केला होता. यावेळेला पुन्हा एकदा सरळ बॅटने खेळतोय, परंतु व्ही शेप मध्ये काय कमालीचे क्षेत्ररक्षण होते आहे. एकाच धावेचे समाधान मानावं लागेल. धावसंख्या जाऊन पोहोचेल 29 या आकड्यावरती. चार चेंडू आतापर्यंत फेकून झाले आहेत, दोन चेंडू मात्र शेष असतील. मिस्टर धीरज काय कमालीची गोलंदाजी करतोय, जबरदस्त आपल्या बोटातली जादू दाखवतोय. कलात्मक गोलंदाजी पाहायला मिळते गोलंदाजाची. चला थोडस स्पीडअप करायचंय. पंच देखील पाहायला मिळत आहेत, पंचांची जोडी पाहायला मिळते. पाचवा चेंडू घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज यावेळेला फेस करायचा होता, परंतु पंच आमच्याकडे वळतील. दुपारच्या क्षेत्रामध्ये व्यायाम करण्याची संधी मिळते पंचांना देखील. वाईडच्या स्वरूपात एक धावा अर्जित करतील, 30 धावा मात्र, 30 धावा फलकावर लागत आहेत. यावेळेला ब्रह्मास्त्राचा वापर केला होता, कार्पेंटरने खेळून काढतो, परंतु तिकडे क्षेत्ररक्षण मात्र तैनात असेल, कारण एकच धावेची खर्च करावा लागेल. या एका धावेने धावसंख्या एकने सरसावते, जाऊन पोहोचते 31 या आकड्यावरती. शेवटचा चेंडू असेल. चौथं षटक घेऊन मिस्टर धीरज पाहायला मिळतो गोलंदाजावर. शेवटचा चेंडू असेल. यावेळेला पुन्हा एकदा कार्पेंटरने पुन्हा एकदा खेळून काढते, परंतु तेवढ्या गतीने क्षेत्ररक्षण होताना पाहायला मिळते. काय कमालीची गोलंदाजी पाहायला मिळते. षटक मात्र संपते, धावसंख्या खर्ची करतोय 5 धावा. फलकाचा विचार केला तर अजूनही 32 धावा फलकावर लागते. कुठेही जाऊ नका मित्रांनो, आपण लगेच मैदानात येत होतो. तुमच्यासमोर जॉईंट होतील मिस्टर नितीन पाटील. सफाळे परिसरातील एक बुलंद आवाज आपण ऐकणार आहोत. कम ऑन डीजे. धन्यवाद. तर धावसंख्या आपण पाहू शकता तब्बल धावफलकावर 32 धावा या धावफलका. चार षटकाची समाप्ती होत आहे. चांगली लाईन, सटीक लाईन, त्यात लेंथने गोलंदाजी केली जाते, कारण मागचे मॅच पाहिले होते तर जवळजवळ 50 पार केल्याने मॅचेस होते. ते मात्र दमखम दाखवलाय गोलंदाजाने. निषाद येतोय गोलंदाज मार्कवर पुन्हा एकदा. यावेळेस मात्र सुपर गोलंदाज होते, क्या बात आहे. निर्धावच्या स्वरूपात चेंडू फेकला जातोय. चांगली लाईन त्यात लेंथ पाहायला मिळते निषादांच्या माध्यमातून. पहिल्या मॅच मध्ये मात्र चांगली दमखम दाखवला होता, चांगली गोलंदाजी केली होती. असतो गोलंदाज मिस्टर निषाद. षटक क्रमांक 5 आपण मार्गस्थ पाहतोय. धावसंख्येचा विचार केला तर 33 धावा या धावफलकावर. एका बाजूने दोन फलंदाज मैदानच्या आतमध्ये, गोरक्ष आणि अजय अशी जोडी मैदानच्या आतमध्ये, हार्ड हिटर जोडी मैदानच्या आतमध्ये आहे. मात्र हात खोलण्याची संधी देत नाहीये. एक धाव इथे कम्प्लीट केली जातोय. एकेरीने धावफलक पुढे जाते. धावसंख्या तब्बल 34 धावा या धावफलकावर. फलंदाजाला जखडून ठेवण्यामध्ये यशस्वी ठरले जात आहेत गोलंदाज. चांगली गोलंदाजी होत आहे. 33 धावा धावफलकावर. 33 रन ऑन द बोर्ड लागल्या जात आहेत. 3 विकेटचंही नुकसान होतंय, 2 विकेटचं नुकसान होतंय. गोरक्ष आणि अजय हार्ड हिटर जोडी आहे मैदानच्या आतमध्ये.
कागदोपत्री स्ट्रॉंग असून चालणार नाहीये तर मैदानच्या आतमध्ये तुम्हाला दमखम दाखवावा लागेल, कारण सेमी फायनलचा हा मॅच. आकुटोप्याचा चेंडू इथे फटका फसला जातोय आणि कुठल्याही प्रकारची चूक इथे करत नाहीये. तिसरा गडी बाद होतोय, अजय चखिलला पूर्ण विराम लागताना गॉन. डीजे धन्यवाद, वेलकम, सहर्ष स्वागत असेल या क्रीडानगरी मध्ये. अक्षी इलेवन डोंगरपाडा प्रेझेंट आपण या चषक पाहतोय. चॅम्पियन स्पोर्ट्स विरार प्रेझेंट हा चषक. या स्पर्धेचा आजचा अंतिम दिवस, अंतिम टप्प्याकडे आपण प्रवास करतोय आणि सेमी फायनलचा मॅच रंगताना पाहायला मिळतोय. एका बाजूने एनसीसी नारंगी हा संघ, तर दुसऱ्या बाजूने जेरीमरी डोल्यू हा संघ आपण पाहू शकतात. गोलंदाज मात्र चांगली गोलंदाजी आदळतोय मिस्टर निषाद. आतापर्यंत 3 चेंडू फेकतोय, 1 धाव खर्च करतोय आणि 1 विकेट प्राप्त करतोय. 33 धावा 3 गडीबाद. पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न केला तर डीपचा शतरक्षक पुढे सरसावला जातो. एक धाव कंप्लीट केली जाईल, एकीने समाधान व्यक्त करतायत. फलंदाजा हात खोलण्याची मात्र संधी प्राप्त करून देत नाहीये. 2 षटकार जरूर पाहिल्यात या इनिंग मध्ये, 1 चौकार पाहिलाय, तब्बल धावसंख्या 34 धावा या धावफलकावर. मागच्या मॅच मध्ये मात्र दमखम दाखवला होता एनसीसी नारंगी संघाने. सहज धावा कुठल्या होत्या, तमाम धावा सहज कुठल्या होत्या. पुन्हा एकदा दिशाईन गोलंदाजी होते, पण आमच्याकडे वल्ट आहे. धावसंख्या 1 ने फ्लाय होईल. धावसंख्या 35 धावा धावफलकावर. 35 रन ऑन द बोर्ड लागल्या जात आहेत. षटक क्रमांक 5 मार्गस्थ आहे. अजूनही 2 चेंडू असतील, म्हणजे तुमच्याकडे उर्वरित 8 चेंडू असतील. 8 चेंडूवर तुम्हाला जास्तीत जास्त प्रहार करावा लागेल. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाज मार्कवर. यावेळेस मात्र मिस टाइम स्ट्रोक पाहायला मिळतोय. गोलंदाज स्वतः आपल्याच फॉलो थ्रू मध्ये चांगला झेल टिपतोय आणि तब्बल 4th गडी बाद होतोय 35 या धावसंख्येवर. डीजे तर धाव संख्या तब्बल 35 धावा 4 गडी बाद. न्यू बॅट्समन मैदानच्या आतमध्ये जातोय. रोहित आणि भावेश अशी जोडी मैदानच्या आतमध्ये. शेवटचा चेंडू असेल, 5वं षटक मार्गस्थ आहे. चांगली गोलंदाजी आदळतोय मिस्टर निषाद, ज्याने मात्र 3 धावा खर्च केल्यात, 2 विकेट्स प्राप्त करतोय. शेवटचा चेंडू असेल. ऑन साईडला विरकम देण्याचा प्रयत्न, क्या बात है, सुपर्ब क्षेत्रक्षण. विकेट किपर स्वतः सेल टिपतोय आणि तब्बल 5वा गडी बाद होतोय 35 या धावसंख्येवर. 5 षटकाची समाप्ती होतोय. यश जी धन्यवाद. मैदानच्या आतमध्ये जातोय कैलाश. 6 चेंडू असतील, 6 चेंडूवर प्रहार करावा लागेल. 35 धावा या धावफलकावर आतापर्यंत आपण पाहायला मिळतात. 3 चेंडूच्या समाप्तीवर 35 धावा. जी ओळख आहे जेरीमरी संघाची, ती ओळख मात्र कुठेतरी दिसत नाही असं म्हणायला हरकत नाहीये. आक्रमक फलंदाजी आहे जेरीमरी डोल्यू संघाकडे. इथे अडचणीत आहे असं म्हणायला हरकत नाहीये. मोठे फटके खेळावा लागतील, कारण शेवटचं षटक असेल, ठाणामाळीचं हे षटक असेल. धावसंख्या 35 धावा 5 षटकाच्या समाप्तीवर. हेमेंद्र येतोय गोलंदाजी मार्कवर.
गोलंदाज गोल मार्क वर 35 धावा धाव फलकावर स्वतः कर्णधार मैदान आत मध्ये अजूनही आहेत भावेश जबाबदारी असेल 50 ही पार करावी लागेल एक फाइटिंग स्कोर तुम्हाला इथे उभा करावा लागेल गोलंदाज गोल मार्क वर या बिस्मिल्लाह स्ट्रेट डाइवच्या माध्यमातून इथे सुपर्ब सेल टिपला तो क्या बात है आणि सहावा गडी बाद होतोय 35 या धावसंख्येवर एसडीजे चला टॉस साठी अक्षय इलेवन आणि खंदरपाडा
प्रेक्षणीय सामना आहे एक झाला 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 चला 38 धावांच लक्ष्य असेल विजयासाठी. बॉल दे कुठे आहे सिराज चेंडूकर. चला क्षेत्ररक्षण सजून घ्या आणि दोन सलामी लगेच मैदानाच्या आतमध्ये जातील दाखल होतील. चला टॉस साठी आमंत्रित करतोय. एका बाजूने अक्ष 11 असेल, दुसऱ्या बाजूने खंदरपाडा हा मॅच असेल, जो मात्र 34 आणि 5व्या ट्रॉफीसाठी मात्र लढत असेल. चला टॉस केला जातोय दोन संघामध्ये, चौथा आणि पाचव्या साठी ना, चतुर्थ आणि पाचव्या क्रमांकासाठी मॅच असेल. टॉस केला जातोय अक्ष 11 एका बाजूने, दुसऱ्या बाजूने खंदरपाडा हा संघ आणि छाप येतोय अक्ष 11च्या बाजूने. फक्त काय निर्णय असेल तेवढं सांगायचं आहे. क्षेत्ररक्षण स्वीकारतोय, दोघांसाठी बेस्ट ऑफ लक असेल. चला क्षेत्ररक्षण सजून झालेला आहे आणि दोन सलामीवीरांच्या आतमध्ये दाखल होत आहेत. 38 धावांचं एक छोटस लक्ष आहे, मात्र छोटं लक्षही मोठं होऊ शकतंय जर विकेट टेकिंग गोलंदाजी आपण केली तर काही होऊ शकते मैदानाच्या आतमध्ये. भूजन विकास आघाडी चॅम्पियन स्पोर्ट्स विरार पुरस्कृत अक्ष 11 डोंगरपाडा चषक 2022 हे शानदार आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. चांगलं नेटवर्क आपण पाहतोय, डीपीएन लाईव्हचे प्रोप्रायटर स्वतःच कॅमेराच्या कॅमेरामॅनच्या भूमिकेमध्ये प्रवीणजी पाटील आपण पाहू शकतायत, त्यांची टीम आपण पाहतोय, धनंजयजी पाटील, प्रशांतजी भगत, पंच पॅनल चांगला आहे आपण पाहतोय, जगदीशजी पाटील सर, गंभीरजी पाटील आणि गंगाधरजी पाटील सर, तसेच डीजे वादन चांगलं करतायत सुनीलजी आपण पाहू शकतायत. चला एका बाजूने संदीप असेल, दुसऱ्या बाजूने धीरज, ही जोडी आक्रमक अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकतात. 38 धावांचं लक्ष आहे विजयासाठी. कुठला संघ असेल जो मात्र फायनल मध्ये प्रवेश करेल? श्रीगणेश बोळी संघाने मात्र चांगला आजचा प्रदर्शन जरूर पाहिलं गेलंय. अक्ष 11 संघावर मात्र मात केलंय कारण स्वतःचा आयोजक संघ होता इथे फटका बसणार होता. बघा झेल टेपला असता तर नक्कीच प्रेशर बनवण्याची संधी असती आणि कोणता गडी होता तर सँडी नावाचा मोठा फलंदाज होता कारण सँडी एकदा सेट झाला की तो मात्र मागे पुढे पाहत नाहीये. तर एक धाव हे धाव फलकावर. पहिल्या चेंडूवर एकेरी धाव येत आहे. श्रीगणेश केला होतो एका बाजूने, उंचपुरा गोलंदाज मिस्टर अजय. पुन्हा एकदा गोलंदाज गल्ली मार्क वर सज्ज होतोय. एका बाजूने धीरज डान्सिंग डाऊन खेळण्याचा प्रयत्न जरूर केला होता. एक धाव इथे मात्र रोखली जात आहे असं म्हणायला हरकत नाही आहे आणि चांगली कॉलिंग असेल कारण घाई करण्याची आवश्यकता नसेल. एकंदरीत थोडासा लो स्कोरिंग मॅच आपण पाहू शकतो. 38 धावा आहेत, 36 चंडू तुमच्याकडे आहेत,
दोन चेंडू आतापर्यंत फेकून होत आहेत आणि एक धाव धावफळकाला लागली जात आहे। बहुजन विकासाकडेचे मतलब फ्लॅग लहरताना जरूर पाहायला मिळत आहे। तिसरा चेंडू पाहू शकता, निर्धाव फेकला जातोय। एक धाव धावफलकावर 38 धावांचं लक्ष आहे। तिखट मारावा करावा लागेल, कंजूसी गोलंदाजी करावी लागेल तर मॅच मध्ये संधी असेल एक बॅटर रंगण्याची। धावसंख्या एक धाव धावफलकावर। पुन्हा एकदा अजय गोलंदाज मार्कवर सज्ज होतोय। पुलालांचा चेंडू होता, पंचाकडे लाऊड अपील केला जातोय आणि इथे पहिला गडी बाद करतोय गोलंदाज मिस्टर अजय। या एक एक सुमंत संगीत लगेच देऊया त्यांच्या हातमध्ये। धन्यवाद सर्वांचं। पुन्हा एकदा सहर्ष स्वागत असेल या दुपारच्या सत्रामध्ये। धावसंख्या आपण पाहू शकतो फक्त एक धाव आणि एक गडी प्राप्त करतोय मिस्टर अजय। क्या बात आहे। धीरजने मात्र नक्कीच नाराज केलं असेल। न्यू बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये जातोय हेमेंद्रा। नेक्स्ट मॅच असेल लक्ष्य इलेव्हन आणि खंदरपाडा या दोन संघामध्ये जे चतुर्थ आणि पाचव्या क्रमांकासाठी ही लढत असेल। पाच षटकांचा हा मॅच असेल। टॉस जिंकतोय प्रथम आपण पाहू शकतो अक्ष इलेव्हन जो आयोजक संघ आहे अकाजी गरज साहेबांचा तो संघ। पुन्हा एकदा गोलंदाज गोली मार्कवर सज्ज होतोय। क्या बात आहे। हलक्या हाताने प्लेसमेंट केली जाते आणि एक धाव इथे कंप्लीट केली जाईल। एकेरीने धाव फलक पुढे जातोय। धाव संख्या तब्बल दोन धावा या धाव फलकावर पाहायला मिळतात। शेवटचा चेंडू असेल। जरी धावा कमी असल्या तरी आम्ही चांगला बॅटल देऊ हे दर्शवतोय डोलिव संघ। दोन धावा धाव फलकावर एक गडी बाद करतोय अजय। शेवटचा चेंडू असेल एका बाजून सँडी। क्या बात आहे। तेज तर्रार गोलंदाजी होते। एक धाव इथे कंप्लीट केली जात आहे तर पहिल्या षटकाची समाप्ती होते। धाव संख्या तब्बल एनसीसी नारंगी संघ 38 धावांचा पाठलाग करतोय। तीन धावा एक गडी बाद। ऐकू एक सुमधुर संगीत लगेच येऊया मैदानाच्या आतमध्ये। धन्यवाद मार्क वर। दुसरं षटक असेल। तीन धावा धावफलकावर पॉवर प्लेचं हे दुसरं षटक असेल। तीन क्षेत्ररक्षक सर्कलच्या बाहेर जरूर आहेत। एक लॉंगचा क्षेत्ररक्षक, एक मिडविकेटचा क्षेत्ररक्षक, एक डिप कलेक्टचा क्षेत्ररक्षक। या बेस मात्र हवाई फायर। चेंडूला मात्र हवाई सफर घडवली जात आहे। चेंडू दिला जात आहे आउट ऑफ पार्क। सहा धावांसाठी यश दिसे।
एक गड़ी बात होते 25 धाव धाऊ फलका 38 धावान पाठलाग करते एनसीसी नारिंगी हा संघ अपन पाहू शकता है। अजय येतोय गुलनवा अजयने मात्र 3 धावा फक्त खर्च केल्या होत्या, 1 विकेट्स प्राप्त केल्या होत्या। त्यानंतर महेंद्रवर मात्र हल्ले चढवले गेलेत। ऑनसाइडला बेट घेण्याचा प्रयत्न इन टू द गॅप मध्ये मस्त गला दस्तक देऊन चेंडू होतोय फरार 4 धावांसाठी एसडीजे। धाव संख्या तब्बल 29 धावा ह्या धाव फलकावर पाहायला मिळतात। गुलंदाजांचं मात्र हल्ले चढवले जात आहेत। पुन्हा एकदा वाई चेंडूचा इशारा पंच दर्शवत आहेत। धाव संख्या एकने फ्लाय होते 30 धावा धाव फलकावर 30 रन ऑन द बोर्ड लागले आहेत। अजूनही 8 धावांची सॉरी आवश्यकता असेल। एका बाजूने एनसीसी नारंगी संघ, दुसऱ्या बाजूने जरीमरी डोलिव हा संघ आपण पाहू शकतो आहे। फक्त 8 धावांची आवश्यकता असेल विजयासाठी। यावेळेस मात्र वेट अँड वॉच, चेंडूला मात्र भिरकावून दिले जाते 6 धावांसाठी। स्टँड अप डिलिव्हर